हॅलो नमस्कार मंडळी. आज आपण जाणार आहोत एलिफंटा केव्ज इथं. आणि जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल एलिफंटा येण्यासाठी तर तुमच्या स्टेशनपासून CSMTची ट्रेन घ्यायची आणि CSMT पोचल्यानंतर बाहेरच बस असते आणि ही बस फक्त 6 रुपये तिकिटात गेटवे ऑफ इंडिया येथे पोचवते आणि या बसचा नंबर आहे 116. आता आम्ही इकडं बोटमध्ये बसलेलो आहे. एलिफंटा केव्ज इथे चाललो आहे आम्ही. इकडेही काव्य आहे. तर आम्ही 250 रुपये प्रति तिकीट घेतले आणि आता बोटमध्ये बसलो आहोत आणि साधारण आता 1 तासाचा प्रवास आहे आणि त्याच्यानंतर आता मस्त आपण जाणार आहोत एलिफंटा या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकताय की किती मस्त समुद्राच्या लाटा वगैरे आम्ही सगळे एन्जॉय करतो आहेत आणि आजूबाजूला सगळे बाकीच्या बोटी वगैरे दिसत आहेत. ते पाहायला खूप मजा येते. आणि इकडे तुम्हाला हे मोठे मोठे जहाज दिसले असतील तर हे आपल्या इंडियन नेव्हीचे आहेत आणि पहा आपला झेंडा सुद्धा आहे त्या ठिकाणी भारताचा. तर आता इकडे ही लांब जी शॅडो दिसते ना एलिफंट सारखी, तर त्या ठिकाणी त्या डोंगरावर आपल्याला जायचं आहे. आपण सगळे एलिफंटा केव म्हणून ओळखतो, पण पूर्वीच्या काळी ना याचं नाव होतं घरतपुरी म्हणजे सिटी ऑफ केव्ज, कारण या ठिकाणी ना खूप सारे केव्ज आहेत. आणि तुम्हाला माहिती का की हे एलिफंटा नाव का पडले ते सांगते तुम्हाला. फायनली आम्ही पोचलो आहोत एलिफंटा केव्ज या ठिकाणी. तर हा आधी आपल्याला पूल लागतो आणि ह्या पुलावरून आपल्याला जायचं असतं एलिफंटा केव्ज या ठिकाणी. तर हे अंतर साधारण मला वाटतं थोडं 5-7 मिनिटाचं असेल आणि याच्यावरून आपल्याला ती मिनी ट्रेन पण असते. तुम्हाला वाटलं तुम्ही मिनी ट्रेनने सुद्धा जाऊ शकतात. आणि ह्या पुलावर आपण उतरल्यानंतर इथं आपल्याला खूप छान छान सगळे फ्रूट्सची एक थाळी मिळते. तर ती आम्ही घेतली सर्वांनी आणि ती एन्जॉय केली मस्त. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो पुढच्या रस्त्यासाठी. तर एलिफंटा हे नाव का पडलं ते पण सांगते. जेव्हा पोर्तुगीज आले होते भारतात राहायला तर तेव्हा त्यांना वाटलं होतं की हे खूप मोठं स्ट्रक्चर आहे एलिफंटसारखं दिसणारं आणि हे या एरियाला म्हणजे तिथून आजूबाजूचा जो सगळा एरिया आहे त्या एरियाला हे प्रोटेक्ट करतं आहे. म्हणून तेव्हापासून त्यांनी याचे नाव एलिफंटा असं ठेवलं. आणि आम्ही सगळे फ्रूट्स वगैरे एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर निघालो आहोत एलिफंटा केव्जकडे. तर इकडं ही ट्रेनची पटरी तुम्हाला बाजूला दिसत असेल. ट्रेन पण होती पण आम्हाला पायी जाऊन आजूबाजूचं समुद्राचं सगळं वातावरण वगैरे सगळं एन्जॉय करायचं होतं म्हणून आम्ही ट्रेनमध्ये नाही बसलो. अदरवाईज तुम्ही ट्रेनमध्ये बसू शकतात आणि त्याचं तिकीटसुद्धा फक्त 5 रुपये आहे. आणि आता सुरू होणार आहे आपली मेन जर्नी. आणि या ठिकाणावरून साधारण आपल्याला ह्या 25 पायऱ्या आहेत आणि या 25 पायऱ्या चढताना आपल्याला हे आजूबाजूला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला वस्तू किंवा काय सगळं इतकं छान छान आहे ना. पण हे जर पाहायला लागलो असतो तर मग वरती जायला आणखीन उशीर झाला असता आणि खूप जास्त ऊन तापत होतं वरतून, त्याच्यामुळे आम्ही हे टाळलं थोडंसं.
आणि तुम्हाला माहिती आहे का, इथले माकड तर इतके बदमाश आहेत ना, बापरे, कुणाजवळ पण काही पण दिसलं ना तर ते घेऊन पळून जातात. तर तुम्ही जर आले ना इकडं तर तुमचं सामान वगैरे सगळं सांभाळून ठेवा. हातात तुमची बाटली असेल, मोबाईल असेल, काही असेल, काहीही घेऊन जातात ते. आणि मागे मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी एलिफंटाचं एक स्ट्रक्चर आहे, पण ते खरं तर इथं या ठिकाणी नाही आहे, त्याला ना प्रिझर्व करून ठेवले आहे विक्टोरिया गार्डन झूमध्ये. 1987मध्ये युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटचे टायटल दिले गेलेले आहे या ठिकाणी. आणि हे टायटल जे आहे ते खूप जागांना मिळतं आणि त्यातून एक आहे एलिफंटा केव. तर आता आपण निघूया केवकडे. तर कर्नाटकाच्या राजाने त्रिमूर्ती बिल्ड केली होती आणि तशीच 1400 वर्ष जुनी केव आहे ही. आणि ही जागा बांधून साधारण 100 वर्ष झालीत. फक्त थोडी दुःखाची बाब आहे की काही मूर्त्या वगैरे तुटल्या आहेत, पण काही हरकत नाही. आणि तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर मी हे बाजूचे जे फलक आहेत त्यांची छोटी फोटो साईडला लावून देईल, ते तुम्ही वाचून घेऊ शकतात जर तुम्हाला डीपमध्ये माहिती हवी असेल तर. एलिफंटा केव्जमधील सगळ्यात पहिली आणि सगळ्यात मोठी केव जी आहे त्या ठिकाणावरून आपण जेव्हा मध्ये एंट्री करतो तर तिथं आपल्याला हे त्रिशिव म्हटलं जातं, याला हे स्ट्रक्चर आपल्याला दिसतं. एलिफंटा केव हिंदू संस्कृतीला अनुसरून आहे आणि या ठिकाणी आपल्याला केव्ज ह्या सगळ्या शिवजींच्या वेगवेगळ्या रूपात दिसतील, जसं की त्रिशिवा, अर्धनारी शिवा, योगगुरु शिवा या पद्धतीने. तर आम्ही चालत होतो पण रस्त्याने इकडं हे असं पायऱ्यांसारखं आम्हाला दिसलं आणि त्याच्यानंतर म्हटलं इकडं काय असावं, म्हणून आम्ही इकडं आलो. कारण पुन्हा असं अशा ठिकाणी आपल्याला यायला मिळत नाही, त्याच्यामुळे आपण आलेलो आहोत तर पूर्ण माहिती घेऊन किंवा पूर्ण जे काय आहे ते पाहूनच आपण जावं, यासाठी आम्ही इकडं आलो. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की इकडं पूर्ण जंगल आहे, पण तरी तिकडे ना अशा दगडी पायऱ्या बांधलेल्या आहेत, म्हणजे तिकडं पण कसला तरी रस्ता असेल किंवा केव्ज वगैरे तिकडं असतील, पण तिकडे बंदी आहे म्हणून त्यांनी पॅक केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही इकडं आलो आणि ही जी गुंफा आहे ना, तर या ठिकाणी जो अजय देवगणचा कयामत पिक्चर आहे ना, त्या कयामत पिक्चरची शूटिंग या ठिकाणी झालेली आहे. आणि आता आम्हाला निघायचं होतं, पण मुलांना आणि सगळ्यांना आम्हाला भुका लागल्या होत्या, त्याच्यामुळे आता इथं जी कॅन्टीन आहे, इथं एलिफंटा केव्जवरच ही कॅन्टीन आहे. तर या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी जेवणं केले. मस्त समोरून समुद्र दिसत होता आणि त्याच्या पलीकडे आम्ही जेवण करत होतो. हे तुम्हाला दिसतंय छान. तर इतकं भारी फिलिंग होती, छान वाटत होतं. आणि आम्ही सगळ्यांनी मस्त जेवणं केले. छान हवा चालत होती, शुद्ध सगळी समुद्राची, गार वारा येत होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आणि पुन्हा मग तेच बोटिंगने इथून पुलावरून बोटिंगला जायचं, बोटिंगवरून मग गेटवे ऑफ इंडियाला आणि मग तिथून पुढचा प्रवास.